आजी तुम पुराजन ಗೊತ್ತಶಿಲ್ವರಿ स्पेशल वैष्णव भजन कोणाल दक्कून म्हळ्यारी आमगेले भागवत पुराण कोंकणी तंगेले भजनामृत म्हण सांगून युट्यूबार एक चॅनल आसा तशें तई संगीत तसले डिवोटीस तंगेले यूट्यूब सिंगर्स आजी मी पुराजन रेकॉर्डिंग ऐकून आसच्याच पुरो जाल्यार आजी तुम्ही पुराजनांनी लाईव्ह ऐकताची ते सुमधुर आवाजारी आमगेले सिंगर्स जाल्ले मुखाराविंदांनी ऐकूचे तशें आसाची पुराजनाक अपास हांव स्वागत करता आसा हरे कृष्णा फर्स्ट स्टार्ट सेशन स्टार्ट करचे पयस फुडें आमी एक मंगळाचरण करचे एक आमगेली रूढी सो राजेश्वरी माताजीक रिक्वेस्ट करता की तांगेल मुखाराविंदांनी आमकां मंगळाचरण ऐकू तशें एक करका म्हूण सांगून हांव निंगून घेता हरे कृष्णा राजेश्वरी माताजी स्वागत तुमकां तुमी स्टार्ट कराचे हरे कृष्ण हरे कृष्ण ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम् वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च नमो ओं विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा माताजी मस्त मस्त धन्यवाद भारी चंद कोरनो मंगळाचरण सांगले तशीची आजी आमगे लोट्टू सिंगर्स आसाची फर्स्ट कीर्तन सांगू येता आसाची स्वाती कामत माताजी त्यांनी कृष्णदास कवितांनी रचन केलेले बेंगाली दकून आसा श्री व्रजधाम महिमामृत ताकून जय राधे जय कृष्ण म्हणून सांगून ते कीर्तन सांगूक स्वाती कामत माताजीक स्वागत करता आसा तांगेल मुखाराविंदांनी आमी चंदेक भजन ऐकुया म्हणून सांगून तांकां निमगून घेता हरे कृष्ण माताजी ओवर हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण थँक यू फॉर द ऑपॉर्च्युनिटी मिनिंग सांगून मागीर भजन सांगल्यार चड ताजी मनोवरी जात म्हूण लेखता आसा तशी करून मिनिंग सुरवेक सांगतास माताजी हे कृष्णाल ग्लोरिफिकेशन आणि कृष्ण धामाचे ब्रजधामाचे श्रीमती राधा राणी आणि कृष्णाक मेगेल जय जयकार वृंदावनांतुले दिव्य वनांक जय जयकार
वृंदावनांतुले श्री गोविंद गोपीनाथ आणि मदन मोहनाक हे तेग्ग दैवी शक्तींक मिगेले जय जयकार. श्यामकुंड राधाकुंड गोवर्धन पर्वताक आणि नई यमुना माताक मिगेल जय जयकार. खंचे वनांतू कृष्ण आणि बलराम तांगेल बाल्य प्रकट केल्ले ते महामनाक मिगेल वंदन. कृष्णान केशी मळ्ळले असुराक मारिल स्थळ केशी घाटाक मिगेल वंदन. कृष्णान तागेल वेणुनाद मुखेन आकर्षण केल्ले गोपी वट्टू विचरण केल्ले ते वंशी वृक्षाक मिगेल जय जयकार. खंच जागेरी नंदकुमार कृष्णान तागेल लील केल्ली व्रजभूमीचे सक्कड बार वनांक मिगेल वंदन. कृष्णाले आनु अम्मा नंद बाबा आणि यशोदा माताक मिगेल वंदन. गोचरांक आणि तांगेल प्रमुख जावन आशिल्लो श्रीमती राधा राणीलो मलगड भाव जावन आशिल्लो श्रीधामाक आणि व्रजभूमीचे गायी आणि वासरांक मिगेल जय जयकार. श्रीमती राधा राणीले पूजनीय आनु वृषभानु आणि अम्मा कीर्तिदाक मिगेल वंदन. संदीपनी मुनीले अम्मा आणि नारद मुनीले शिष्य म्हणून घेतिल्ली पूर्णमासिक वंदन करता. वृंदावन धामाक रक्षण दितलो गोपीश्वर शिवाक मिगेल जय जयकार. कृष्णालो ब्राह्मण मित्र मधुमंगलाक मिगेल जय जयकार. बलरामान रास नृत्य केल्लो जागो रामघाटाक आणि बलरामाक मिगेल जय जयकार. सक्कड वृंदावन वासिंक मिगेल वंदन. सक्कड वैदिक ब्राह्मण आले पत्नीक आणि कालियाल पत्नीकय मिगेल वंदन. शुद्ध भक्तीन तांनी श्री कृष्ण धाम प्राप्त केलेलं असं रास नृत्य केलेले ते दिव्य स्थळाक वंदन. राधा श्यामांक मिगेल जय जयकार. कृष्णाले सक्कड लीलेंतू सुमधुर सुंदर रासलीलेक जय जयकार. सक्कड रसांतू उत्कृष्ट आणि मधुर आशिल्ले दाम्पत्य प्रीतिक वंदन. भगवान नित्यानंद प्रभु आणि जानवी देवी तांगेले दिव्य पाद पद्म स्मरण करताची श्री कृष्णाले दिव्य संकीर्तनांतू हांव पतीत आत्मा संलग्न आस. आता भजन पळोवया. जय राधे जय कृष्णा जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहना. जय राधे जय कृष्णा जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहना. श्याम कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन कालिंदी जमुना जय महावन. जय राधे जय कृष्णा जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहना. केशी घाट वंशी बटा द्वादश कनाना जहाँ सब लीला कोइलो श्री नंदानंदन. जय राधे जय कृष्णा जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहना. श्री नंदा यशोदा जय गोपी गाना श्रीधामादि जय जय धेनुवत्सगण. जय राधे जय कृष्णा जय वृंदावना श्री गोविंद गोपीनाथा मदन मोहना. जय वृषभानु जय कीर्तिदासुंदर जय पूर्णमासी जय अभिरानगरी.
जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय जय गोपीश्वर वृंदावन माझा जय जय कृष्ण सखा बटु द्विजराज जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय राम घाट जय रोहिणी नंदन जय जय वृंदावन बासी जदो जन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय द्विज पत्नी जय नाग कन्या भक्ति तेज हार पाइलो गोविंद चरण जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री रास मंडल जय जय राधा श्याम जय जय रास लीला सर्व मनोरम जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय जय ज्वाला रस सर्व रस सार परकीय भावे जहाँ ब्रज के प्रचार जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्री जानु पाद पद्मा कोरिया स्मरण दीन कृष्ण दास को है नाम संकीर्तन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन हरे कृष्ण धन्यवाद हरे कृष्ण माताजी भारी छंद कोरनो सांगला आणि ते अर्थ सांगून तुम्ही भजन सांगले नव
शीत व्रजधामावर राबयली तुम्ही. स्टार्टिंगाची आमकां व्रजधामाचे पळोवंक तसले तुमगेले कीर्तनार मुखारी तुमकां आमकां दाखोवन दिल्ले. आणि आयचे सिंगर्स पुरा जन उडदकून भागवत पुराण कोंकणी प्लॅटफॉर्म केदन स्टार्ट जाल पळय हेदन दाखोवनची हल्ली आसाच पुरा जन आयचे सिंगर्स. तशीची हंगेल पुरा जनल्ले कीर्तन युट्यूबर आसाची एका पशी चड कीर्तन सांगिल्ले आसा पुरा जन माताजीसनी आणि प्रभुजींवरन. तशी हांनी पुरा जन रेग्युलर चांट करताची आणि मस्त कृष्ण सेवाक तांगेले सेव दिता आसाची. तशीची आमकां गोत्तशील बरी माधवचरण प्रभुजी आणि राधिका भाव माताजी आमकां पुरा जनाक लायक काणे रुपर की मस्त चंद कोरनो सेशन काडताची आणि भजन वरन आमकां शिकयताची राधिका भाव माताजी. आणि हंगेल पुरा कीर्तन तुमकां भागवत पुराण कोंकणी तांगेले भजनामृतांतू आयकुच्या मेळटा. तशीची मस्त मस्त धन्यवाद स्वाती माताजी, मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. तशीची मुखार सुनवच्या नेक्स्ट कीर्तन सांगू येता आसाची सौम्या प्रभू माताजी. त्यांनी सांगता आसाची भजहु रे मना. गोविंदास कविराज त्यांनी सांगिल्ले रचन केलेले असल भजन हे बंगाली रस ट्रान्सलेट करूक हांव प्रयत्न करता. हरे कृष्ण. हंगा गोविंदास कविराज त्यांनी सांगता की तांगेल मनाक हे मना तांगेल मनाक उद्देश करून सांगता आसाची नंदपुत्राले पादकमलाचे पूज करी. त्या केल्ले निमित्तानी निर्भीत जावन आशेत म्हूण सांगून तांगेले मनाक त्यांनी तत्तवळी सांगता आसाची. हे अप्रूप जावन आशिल्ले तसले मानव जन्म मेळटरी आमी सदाची संत जनाले दर्शन कोरका आणि तांगेल संगातीर असलरी आमगेले हे भौतिक जीवना दखून आमी अलौकिक जावन आशिल्ले आणि आमगेले आध्यात्मिकाचे रुची वाडता म्हूण सांगून त्यांनी मनाक सांगता आसाची. आणि तशी मुखार सिवन सेकंड स्टांजा सांगता की दीस रात्री हांव निद्रहीन जावन आसता. शाक जावो, शीं जावो, पावस येवो, वार येवो, पुरा दुःख अनुभव जाता. कसले का म्हणरी सन संतोषा खातीर हांव निष्प्रयोजक जावन आशिल्ले दुष्ट आणि जिपुणाले सेव करता आशिल्लो. तशी जावन हांव केन्नाय दुःखांत आसता आशिल्लो. तशीची थर्ड वर्सान सांगता की एकलेल पुरा संपत आणि यव्वन चेरडूव हंगेल दाखून बद जावन सुख मेळतवे म्हणून खंयची गॅरंटी अस भरवस आसवा तुमका म्हूण सांगून निमगिताची. तशीची हे जीवन कशी म्हळ्यारी कमला दळा वैरी उद्दा पडलारी उदकात थेंब पडलारी कशी की तसल हे जीवन. तशी असताना आम्ही सदा भगवंताले हरिल्ला दिव्य पादकमलाचे पूजन करका म्हूण सांगून तत्तवळी तांगेले मनाक त्यांनी सांगताची. आम्ही हे अर्थ कोरग्याका की त्यांनी कसले सांगले म्हळ्यार आम्ही वरन हे अर्थ कोरून घेवका म्हूण सांगून त्यांनी तत्तवळी तांगेल मना सांगची. तशीची आम्ही वरन हे अर्थ कोरून घेवका. तशीची 4 वर्स अशेच की भगवान हरिले सदा महिमा कथा निरंतर जावन श्रवण करका, तांगेल देवाल स्मरण करका, प्रार्थना करचे आणि सेवा करचे, नवविध भक्तीनी सेव करचे. गोविंदास कवी त्यांनी सांगताची आशस की परमात्माले सेवक जावन देवाक फूल पुष्प धूप द्रव्य दाखोवन पूज करचे आणि भगवंताक संपूर्ण जावन शरण जावचे म्हणून हांगा हे सगळेची कीर्तनान सांगला की तांगेल मना सांगिल तशीची आमगेल मना सांगता की आम्ही देवाक शरण वचका म्हूण सांगून तत्तवळी त्यांनी सांगता आसाची. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी.
तुमगेल मुखाराविंदंतू हे भजन ऐकूया. हरे कृष्णा माताजी. ओवर. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम सकनकर. रश्मी माताजी बारी चंद कोरनो बजहुरे मना भजनाचे अर्थ मना सकणावत सांगला. थांव भजन सांगचे प्रयत्न करतो. भजहुरे मना श्री नंदनंदना अभय चरणार विंदरे. भजहुरे मना श्री नंदनंदना अभय चरणार विंदरे. दुर्लभ मानव जन्म सत्संगे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तरहुई भव सिंदूरे. तरहुई भव सिंदूरे. सीतातप बत बरीशना दिन जामिनी जागिरे. सीतातप बत बरीशना दिन जामिनी जागिरे. विपले से विनो कृपण दुर्जना विपले से विनो कृपण दुर्जना चपल सुकल बलागिरे. चपल सुकल बलागिरे. इदन यौवन पुत्र परिजना इते कियाचे परती तीरे. इदन यौवन पुत्र परिजना इते कियाचे परती तीरे. कमल दल जल जीवन टलमल कमल दल जीवन टलमल भजहु हरिपद नीतिरे. भजहु हरिपद नीतिरे. श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दास्य रे. श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दास्य रे. पूजन सखी जन आत्मनिवेदना पूजन सखी जन आत्मनिवेदना गोविंद दास बिलास रे. गोविंद दास बिलास रे. भजहुरे मन श्री नंदनंदना अभय चरणार विंदरे. अभय चरणार विंदरे. अभय चरणार विंदरे. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. ट्रान्सलेट केलेलं कशी चड भारी चंद कोरनो तुम्ही ते भजन सांगला बदची यूट्यूब सिंगर म्हळ्यारी आत कळत की आमका कितलं भारी चंद कोरनो एकल्या पशी एकले भारी चंद कोरनो सांगताची. त्या इतके त्यांनी तितले चंद कोन सांगताची म्हळ्यारी तांगेल साधना त्यांनी एव्हरीडे चॅन्टिंग करताची आणि वैष्णव भजन सांगताची. तांगेले कृष्ण कॉन्शियस त्यांनी कितले टाइम दिता म्हणून आमका तांगेले भावपूर्ण जावन भजन सांगताना कळता. हरे कृष्णा माताजी. मस्त मस्त धन्यवाद. आमका तुमगे सुमधुर आवाजारी आमका कीर्तन सांगिलेक. हरे कृष्णा. तशी मुखार सुनवच्या आम्ही नेक्स्ट आमगेले वैष्णव कीर्तन सांगू येता आसाची मायाका. माया माताजी भारी चंद कोरगेनु तुम पुराजन आगोत्तस भारी लायक कोन तांगेले सुमधुर आवाजारी आमका भजन सांगताची. आणि तांगेले भजन
युट्यूबार मस्तस भारी एक भावपूर्ण अर्थाने सांगताची आज त्यांनी सांगतासची जय जय माधवा विजू संगीनी राधे त्यावेळेस फर्स्ट आम्ही ऐकलंय त्या भजन ते किती चंद कोण सांगला म्हणून सांगून तुमक रेकॉर्डिंग अंतो तुम्ही ऐकलींची बट आता लाईव्ह तुम्ही पळयता असाची हरे कृष्ण माताजी ते बरयलेलस की जीव गोस्वामी त्यांनी गोपाल चंबूदपनु कळलस हरे कृष्ण माताजी ओव्हर टू हरे कृष्ण माताजी मस्त धन्यवाद तुम्हाला अवकाश दिलेला का सूर्यकर तू सांगू का संक्षिप्त जाऊन सांगू का प्रयत्न करता सगळ्यांगोत असल्यावर ही भजन गोपाल चंपंटू जीव गोस्वामीनं रचित केलेलं सर ही भजन राधाराणीले कृष्णा विरशिले प्रीती विंगड विंगड रीती विवर्षिताची सूर करताना सांगतात की हे राधा हे कृष्णचंद्राल सखी कृष्णा खांगा कृष्णचंद्रो म्हणा श्रीकृष्णाला भेटीनं कोणाल त्या विरह वेदना दूर जात की तसेल ती राधा राणी तुका जय जयकार सुर्वेचरणान सांगताची हे देवी श्रीकृष्णाला तुगेले विवाह उत्कृष्ट आणि भव्य जाऊन असो आणि सदैव त्या श्रीकृष्ण परमात्माले हृदयांतूची तुगे निवास असो चरणांतू श्रीकृष्णाले भौरा मणके आशिले ते डोळे माधवी म्हणले फुलांतुले मोवा मणके आशिले ते राधा राणीक आकर्षित जातके आणि कृष्णाक प्रियकर जावन आशिले वसंत ऋतूचे वैभवा मणके आशिले ते राधा राणीक जय जयकार मुखारी कोणाले मुखकमल श्रीकृष्णाक आकर्षित करतकी आणि श्रीकृष्णाले हृदय कमलारी कोण विश्रांती घेतकी त्या राधा राणीक जय जयकार कोण श्रीकृष्णाक भावोक्त जावन आलिंगन करतकी आणि कृष्णाक प्रीती करतकी तसंच त्या राधा राणीक जय जयकार हे देवी कसं आपत्ती आयल्यारी तुगेल ते मधुरतेनं ते आपत्ती नाश जातकी आणि तुक हे राधा राणी जय जयकार तू त्या कृष्ण परमात्माले हृदयाचे वैभव आणि मधुरता ते कोरनो हे वृंदावनाचे रानांतू श्रीकृष्णाला तुगेले पाच टायमाचे आनंद घे स्वामी सांगताची आता आपलं पद म्हण दाखयता हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये माधव विधु संगिनी राधे जय जय माधव विधु संगिनी राधे माधव लाभ विधुत विधु राधे माधव लाभ विधुत विधु राधे माधव विधु संगिनी राधे जय जय माधव विधु संगिनी राधे जय जय
माधव परिणय लसद दिवासे माधव परिणय लसद दिवासे माधव हृदय सूरजव दिवासे माधव हृदय सूरजव दिवासे माधव विधु संगे राधे जय जय माधव विधु संगे राधे जय जय माधव नील मधुप मधु माधवी माधव नील मधुप मधु माधवी माधव दयिता जनगण माधवी माधव दयिता जनगण माधवी माधव विधु संगी राधे जय माधव विधु संगी राधे जय जय माधव मधुर सुख मुख कमले माधव मुख कमले माधव हृदय काकृति कमले माधव हृदय काकृति कमले माधव विधु संगे राधे जय जय माधव विधु संगे राधे जय जय माधव वक्षसि मद संवादे माधव भागिने रसजित गाधे माधव वक्षसि मद संवादे माधव भागिने रसजित गाधे माधव मनसि रसदाधि माधव नमनो विहर सदाते माधव नमनो विहर सदाते माधव विधु संगे राधे जय जय माधव विधु संगे राधे माधव लाभ विधुत विधुराधे माधव लाभ विधुत विधुराधे माधव विधु संगे राधे जय जय माधव विधु संगे राधे जय जय हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण
हरे कृष्ण माताजी. भारी चंद करून सुमधुर आवाजारी आमकां कीर्तन आयकतशी तुम्ही भाग्य दिल्ले आमकां. ते राधा राणीले तेगेले विवरण भारी चंद करून तिगेले सौंदर्य की तिगेले भारी चंद करून तुम्ही आमकां फर्स्ट अर्थ सांगिल्ले निमित्त ते आमकां अर्थ जाल्ले म्हूण हांव लेखता पुराजनाकय. हे बेंगॉली आशिल्ले निमित्त जीव गोस्वामी त्यांनी रचन केलेले. भारी छंद आशिल्लो माताजी. तुमगेले आवाज वरेन भारी छंद आसा, भारी खुशी जाता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. अशी मुखार सून वचा विद्यार विलासे म्हूण सांगून राधिका भाव माताजी सांगू येता आसाची. तुम पुराजन आगोतस राधिका भाव माताजीले माताजीन आमकां भजन आनी शिकयताची. भक्ती विनोद ठाकूर तन रचन केलेले तसले भजन आसा हे शरणागती. हे बेंगालींत आसा. माताजी आमकां पुरा जनाक कीर्तन आनी भारी छंद करून आमकां शिकयताची. मस्त मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्ण माताजी. तुमचं स्वागत आसा. तुमगेल मधुर आवाजारी आमकां एक कीर्तन सांगून आमकां धन्य करता माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सकळ भक्तवृंद वैष्णववृंदांक दंडवत प्रणाम. हे अवकाश राजेश्वरीराव माताजीन, रश्मी भट माताजीन आणि भागवती पुराण टीम हांनी दिलेल्याक खूब आभार मानता साव. एक मगले शुद्धीकरणा खातीरच दिलेले म्हणून नमगून घेवन हांवें सांगचे प्रयत्न करता. आता हे तुम्ही यूट्यूब व्हिडिओज म्हणटा आसाची, बट ॲटलिस्ट हांव हंत कसं नाही माताजी, की त्यामुळे हंत मथुरा माताजी आम्हाला भक्ती माताजीन सांगितले असं, विद्या माताजी, शिल्पा माताजीनं, सखीचरण माताजीनं तांगेल धुवेन आणि मस्त अनगिनत म्हणून येता मी तितलं माताजी सान स्टार्टिंग रसवती माधवी माताजीन कितली की सांगितलं असं. सो दिस इज जस्ट एन ऑफरिंग ॲट देअर लोटस फीट अशें म्हूण सांगता. तांतू तुम्ही आमकां निवडलेलें आसा, बट तांणी आनिकेची भारी चंद करून भावपूर्ण तांणी सांगिल्लें आसा व्हिडिओ. सो तांकां हे अर्पण करचें तशी. दे आर इक्वली इम्पॉर्टंट हियर. हरे कृष्ण. हे भजन शरणागतीचे तत्व, दैन्य, नम्रता ताजेवेरी अवलंबून आसा. ते भक्ती विनोद ठाकूर हांणी सांगिल्लें भजन. तांणी भजने रुपारी तांगेले मनाच प्रार्थना म्हणटा आसाची आनी तांणी सांगताची की हे भौतीक विद्या म्हळ्यार हे जड विद्या शिकचे आशेन तूं हांव विलासांत आशिल्लो आनी अशी म्हगेलें जीवन व्यतीत केलें हांवें. जाल्यार देवा हे विद्या शिकच करतना तुका हांव विसरून गेल मू. तुगेल चरणकमला पूज करचें जाय न्ही म्हाका, म्हूण आतां हांव तुगेल चरणकमलाचो आश्रय घेता म्हूण तांणी सांगता आसाची. तशी तांणी मुखार सांगताची की हे भौतीक ज्ञानाचे अभ्यास करता आसतना म्हागेली आश वाडली आनी म्हाका अशें दिसलें की हे भौतीक ज्ञानाची जिवनाचें खरें ध्येय म्हणून. जाल्यार कडेक म्हाका कळ्ळें ही आशा म्हागेली व्यर्थ जाली, कित्याक म्हळ्यार हें जें ज्ञान आसा पळय भौतीक ज्ञान हें दुर्बळ ठरलें म्हणून. आनी हें ज्ञान विद्या न्हयशी अविद्या आसा म्हूण म्हाका कळ्ळें. हें सर्व जड विद्या म्हळ्यार देवा तुगेले मायाशक्तीचें प्रदर्शन म्हूण जाल्लेलें आसा. आनी हें विद्या जड विद्या म्हागेले भजन क्रियेन तूं भक्तीन तूं बाद येता आसा म्हूण सांगता तांणी. आनी हे विद्ये निमित्त, जड विद्ये निमित्त अशाश्वत संसाराचे जिवनान तूं मोह निर्माण करता आसा आनी म्हागेले तसले जिवाक, इनफॅक्ट सकट जिवांक गाड्डव करता आसा म्हूण सांगता आसा तांणी. आनी हांवें तांतुले गाड्डव कोण भौतीक आसक्तीन तूं इतलें भरला की ताजे भार अमल फाटीर उकोण भोंवता आसा आनी हें हंत म्हाका कसले स्वाद येता ना म्हूण तांणी सांगता. कांय आनंद दिना हें म्हूण. आतां जीवन कश्टदायक जाल्लेलें आसा आनी हें जे कथाकथीत जड विद्या आसा अविद्यान तूं रुपांतर जाल्लेलें आसा आनी ताजे निमित्त ताजी चटका आतां म्हाका सहन जायना, कित्याक म्हळ्यार त्रिशुला म्हणके तें म्हागेलें म्हाका चुपता आसा म्हूण सांगता आसाची. ताका तांणी पूर्ण लेखार शरणागत जावन सांगताची की हे भगवंता तुमगेल्या चरण कमलान तूं तसलें मौल्यवान जावन आशिल्लें धन आनी कसने ना. ताकाची श्रील भक्ती विनोद ठाकूर म्हणटाची हे जड विद्येचे त्याग कोर न्हू
तुमगे चरण कमालान तू जीवन सर्वस्व म्हणू स्वीकार कोण घेत देवा म्हणून त्यांनी कृष्णाक अर्पण करतासा. तांगेले मन धन तांगेले खरोखर विद्या कसं मिळाली देवाले शरणागत जावचे म्हणून त्यांनी सांगता सांगतो. आम्ही हे ऐकूया. हरे कृष्ण. विद्यारविलसे कटाईनु काल परम साहसे आमी तुमार चरण ना भजिनु कबू एखोन शरण तुम्ही पोडिते पोडिते भरसा वाडिल ज्ञानी गती हबे मानी श्रेयाशा बिफल से ज्ञान दुर्बल से ज्ञान ज्ञान जानी जड़ विद्यायत मायार वैभव तुम्हार भजने बाधा मोह जन्मिया अनित्य संसारे जीव के करो ये गाधा से गाधा संसारेर बोजा बहिनु अनेक काल वार्धक्ये खोन शक्तिर अभावे किछु नाही मोहे भाल जीवन यातन होइलो एखोन से विद्या भयल अविद्यार ज्वाला घातील विषम से विद्या होइलो शेल तुमार चरण बिनु किछु धन संसारे संसारे नाछे यार तुमार चरण बिना किछु धन संसारे नाछे यार भक्ति विनोद जड़ विद्या छाड़ी तू पद कर सार भक्ति विनोद जड़ विद्या छाड़ी तू पद कर सार
भक्ति विनोद ठाकुर की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भारी भावपूर्ण जाऊन मी सांगलंय कीर्तन. मस्त मस्त धन्यवाद. तशी तुम्ही सांगली की तुम्ही आम्ही मात्र नाही, रसवती माताजी आणि मथुरा माताजी मस्त जन माताजी सनी भजनामृतांतू मस्त जन सिंग केलेलं असं वै. आम्ही नेक्स्ट वरेन तंग पुराजनाक हे प्लॅटफॉर्माक आमक लाईव्ह तंगेले मुखारविंदानी ऐकू तशी असं म्हणून सांगून नेक्स्ट सेशन तंगेले खातीर करता आसाची मुखारसून करता आसाची माताजी. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. मस्त माताजी सनी येऊन भजनामृतांतू मस्त चंद चंद कीर्तन सांगितलं असं. तुम्ही रेकॉर्डिंग ऐकायची. भारी चंद चंद भजन असं त्यांनी अर्थवरेनं सांगितलं असं. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. पुन्हा हरे कृष्णा. मुखारसून वच्चा गौरारती सांगू येता असाची पुराजनान गोत्ताशिल्वरी माधवचरण प्रभूजी त्यांनी एसी भक्ती वेदांत स्वामी त्यांनी सांगितले बरयलेले. तसले पुरा इस्कॉन टेंपलांतू संजे म्हणताना गौरारती करताची. ते आरती पळोवच्या काही चंद आणि ते कीर्तन ऐकूच्या काही चंद. नेक्स्ट नंतर हरे कृष्ण मंत्र सांगून त्या डान्स वरना भारी चंद जाता. हांव पयली हंग इल्तवळी महाराजन इल्तवळी भारी भारी खुश जाले. कोड्याला इल्तवळी ತಂಗೆಲೆ ಅಕ್ಕಾವ ಚಮಕಲೆಯಲ್ಲಿ गौरारती पळोवन भारी खुश जाले. तशी आजी आमका तसलेक आरतीचे कीर्तन सांगूक येता आसाची माधवचरण प्रभूजी. तांगेल मुखारविंदांनी ऐकूया. हरे कृष्णा प्रभूजी. स्वागत अस. ओव्हर टू यू प्रभूजी. हरे कृष्णा. ही गौरारती माताजी सांगेल मंकीची सर्व इस्कॉन टेम्पलांत संध्या समयांत करताची म्हणून त्याचे नाव संध्या आरती म्हणून पण सांगतात त्याला टाका. हे भक्तिविनोद ठाकूरान बरेले असं संध्या आरती. आम्ही त्याचे अर्थ पहिले सांगून घेतो. श्री गौरंग महाप्रभुले शोभायमान आरतीचे जय असो. ती आरती गंगा तटाचे एक सान वन आणतो जाता असा आणि विश्वाचे सर्व जीवांक आकर्षण करता असा. श्री चैतन्य महाप्रभुले उजव्यान हे पुरा पंचतत्वाचे अंक सांगितले असा. कशी त्यांनी एकत्र येऊन राबील असायची. श्री चैतन्य महाप्रभुले उजव्यानं नित्यानंद महाप्रभू, डाव्यानं श्री गदाधर असायची आणि लागी श्री अद्वैत आचार्य असायची. आणि श्रीवास ठाकूर श्री चैतन्य महाप्रभुले माते वैरी छत्री घेऊन राबल्याची. श्री चैतन्य महाप्रभू रत्नान तयार केलेले सिंहासनावैरी बसल्याचे आणि ब्रह्मदेवाला नेतृत्वांतू सर्व देवतागणा आरती करत असायची. नरहरी सरकारांनी श्री चैतन्य महाप्रभुले इतर भक्त तांक चामर करताची. संजय पंडित, मुकुंद दत्त आणि वासु घोष हांगेल नेतृत्वांतू हे सुंदर भजन म्हणता आशिल्ले चैतन्य महाप्रभुले असोसिएट अंतू. मुकुंद दत्त आणि वासुदेव घोष हांगेले आवाजू कीर्तनांतू एकदम मधुर आशिल्ले. तांका ते कीर्तनाचे नेतृत्व तांका दिल्ले आसा. मुकुंद दत्त आणि वासुदेव दत्त हांगेले नेतृत्वांतू सर्व भक्त मधुर कीर्तन करता असायची. शंख, घंटे आणि करताळाचे आवाज करता असायची. मृदंगाचे मधुर आवाज करता असा मृदंग आणि कीर्तन आणि गायन भारी मधुर जाऊन ताजो आवाज ऐकूचाक भारी आनंद जाता. चैतन्य महाप्रभुले तोंडावरील कांती कोटी कोटी चंद्रांक सुद्धा चंद्रापासून सुंदर
आणि तांगेल गळ्याचे वनमाला सुशोभमाय मान दिसता. शिव शुकमुनी आणि नारद ಒಟ್ಟು आयलेची दिव्य प्रेमाचे उन्मादान तांगिले गळ गदगद जल्लसा. अशी ठाकूर भक्तिविनोद श्री चैतन्य महाप्रभुले दिव्य वैभवाचे दर्शन करता असच. हरे कृष्ण. कि भजयो जयो गौरा चांदे आरती के शोभा. कि भजयो जयो गौरा चांदे आरती के शोभा. जान्नावी तटवने जग मन लोभा. जान्नावी तटवने जग मन लोभा. दक्षिणेनिताय चांद भामे गदाधर. दक्षिणेनिताय चांद भामे गदाधर. निकटे अद्वैत श्रीनि वास छत्रधर. बसियाचे गौराचा रत्ना सिंहासने. आरती कोरे नाम ब्रह्मा आदिदेव गणे. नरहरी आदि कोरी चामारडुलाया. संजय मुकुंद वासु घोष आदि गाया. शंख बाजे घंटा बाजे बाजे करताल. शंखा बाजे घंटा बाजे बाजे करताल. मधुर मृदंग बाजे परमारसाला. मधुर मृदंग बाजे परमारसाला. शंख बाजे घंटा बाजे मधुर माधुर माधुर बाजे. शंख बाजे घंटा बाजे मधुर माधुर माधुर बाजे. निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल. निताय गौर हरि बोल. कि बस बहु कोटि चंद्र जीनी वदन उज्ज्वला. गल देशे वनमाला कर जलमाला. गल देशे वनमाला कर जलमाला. शिव शुक नारद प्रेमे गदगद. कि शिवा शुक नारद प्रेमे गदगद. भक्ति विनोद देखे गौरा
विनोद देखे गौरर संपदक भजयो जयो गौरा चांदेर आरती के शोभा जाना वितटवने जगमान लोभा गौरंगीरारती क्षोभा जग जनमान लोभा गौरंगीरारती क्षोभा जग जनमान लोभा गौरांगीरारती क्षोभा जग जनमान लोभा निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय राधा गोपीनाथ राधे जय गौरनिताय जय गौरनिताय जय प्रभुपदा जय प्रभुपदा निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल ताय गौर प्रेमानंदे हरि बोल। हरे कृष्ण प्रभुजी हरे कृष्ण पुराजनक इस्कॉन टेंपल गेलेल वरी फील जल म्हूण हांव लेखता म्हाका तशी दिसले ते गौर तांगेले संध्या आरती पळोवच्याकय चंद चामरनी हे करून देवाक अर्पण करतना ते शंखनाद ते पुरा करतना ताचे नंतर तांणी हरे कृष्ण महामंत्र सांगून